भाजप पक्ष हा भ्रष्टाचाराच्या नाही तर विकासाच्या जोरावर पुन्हा पालिकेची सत्ता मिळवेल असा विश्वास आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केला. बुधवारी आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिका आयुक्तांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, भाजपाचे युवा नेते किरण पवार आदींची उपस्थिती होती. दरम्यान आयुक्तांच्या भेटीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की भाजपानं मागील 5 वर्षात भ्रष्टाचारमुक्त कारभार केला, शिवाय 5 वर्षात झालेली विकासाची कामं ही जनमताचा कौल आमच्या बाजूनं देण्यास नक्कीच फायदेशीर ठरतील असा दावा करत पुढील पालिका निवडणुकीनंतर भाजपला पुन्हा पालिकेत आपली निर्विवाद सत्ता हे मतदार मिळवून देतील असा विश्वास आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केला. तरी भारतीय जनता पक्षाची तयारी आहे आणि तयारी राहणारच. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता किंवा संघटनेमध्ये निवडणूक आहे म्हणून तयारी नसते. कंटिन्यू हा प्रोसिजर चालू असते आणि निवडणूक कधीही लागलं तर आम्ही तयार. भारतीय जनता पक्षाने गेले 5 वर्ष कामं केलं असतं तर या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचारापेक्षा विकासाच्या कामाची जास्त चर्चा झालेली आहे. पूर्वीच्या जेव्हा जेव्हा महानगरपालिका बघा तेव्हा फक्त भ्रष्टाचारावर चर्चा होत होती. लोकांचा जो मत आहे किंवा जनमत आहे हा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आहे. लोकांचा विश्वास भारतीय जनता पक्षाच्या